आणि यानंतर बातमी आहे सदाभाऊ खोत यांनी केलेल्या वक्तव्याची. राजू शेट्टी शेतकऱ्यांसाठी नाही तर त्यांच्या खासदारकीसाठी लढत होते असे टीकास्त्र सदाभाऊ खोत यांनी राजू शेट्टी यांच्यावरती सोडलेले आहे. शिराळामधील हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने यांच्या सत्कार सभेमध्ये सदाभाऊ खोत यांनी हे विधान केले. जो माणूस म्हणत होता मी अपक्ष राहणार आहे, मी कुणाच्या जागाडीत जाणार नाही, मी शेतकऱ्यासाठी लढतोया आणि शेतकऱ्याचा उमेदवार आहे, त्या माणसानं महाविकास आघाडीला जयंत पाटील साहेबांना बंडी पाटलाला देऊन दिलं तर की मी तुमचाच गुलाम राहणार आहे, फक्त आता मला नुसता पाठिंबा द्या आणि शेतकऱ्यांना सांगतो यांच्या विरोधात लढायचं आहे. म्हणजे त्यानं उघड बोलला आणि म्हणून निश्चितपणानं राजू शेट्टी हा शेतकऱ्यासाठी लढत नव्हता तर हा खासदारकीसाठी लढत होता हे आता स्पष्ट झालेलं आहे. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.